स्विमिंग करते बघ. इकडे पलीकडे नको याय. आता आपल्याला जायचंय. लागतील ना आपले कपडे नाही आणले. हे काय आपला कोणता था काजू? हे काजू नट्स काजू आहेत ना. आता ह्याला हात लावू. हा लाव. लगेच बंद होणार. बंद झाली. थांब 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 थांब. काय रे कसला काटा गेला. हे बघा हे काटे बघा त्याला लागले आणि मला पण लागले बघा. ह्याला खैर बोलतात आमच्याकडे. खैर. हा ह्याची ह्याला किंमत भरपूर असते. आप्पा चाबी आले. नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. खाली गेली ना ती. येऊ नको ह्याला तो पुढे कर. तू बंद कर. आता ती बघा आपली गाय तिकडे चुकून खाली गेली. आता त्यांना आणायला चालले आणि मी खाली जाऊ नाही शकत. नियन बाकीचे दोन कुठे गेले? बाजूला ती आली. एक मिनिटात आता हे वरती येतील तसे. कशी वरती येतील? ती स्लो चालते म्हणजे इथं पाय दुखतो ना या माणसाचा. पाय दुखतोय जा. ते चेपतो कधी कधी. हे बघ गण कापून टाकलं. जायची येते बरोबर मारू नका. गुरं डुबत नाही ना वर गेला की. ही जरा आता वाट जरा जोखमीची आहे. म्हणजे कसं जरा साफ नाही जंगल वाढलाय ना. काठी काठी भेटली तुला. चला चल बाबू कुठे. जंगलात आलो ना आडू. जंगलात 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 म्हणजे जंगलात ना बकरे पण येतील. माकडं आहेत तेवढे. माकडं आमच्याकडे बघून ना आंबे खायला येतात. हे पण नदी गंगापूरची चांगली नदी आहे ना. हो मला आवडते. मी कोणी पण बघितली. आज आमचा गाईड बघा किती छोटा गाईड आहे. सर्व इन्फॉर्मेशन देतो आपल्याला. बाबू तुला जेवढं माहिती आहे तेवढं आम्हाला सांगा कारण आम्हाला माहित नाही ना. बाबू तुझं वय किती? 5 वर्ष. आता तुझा बर्थडे आहे ना. कधी बर्थडे सांग आम्हाला म्हणजे तुला सर्व हॅपी बर्थडे करतील. या गुरुवारी तुझा बर्थडे आहे बाबू. चला सर्वांनी आपल्या बाबूला हॅपी बर्थडे म्हणा. आता तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये आवाज येत आहे की माहित नाही पण बाजूला इकडे आम्हाला पाण्याचा आवाज येतोय. नॅचरल. ते तर आंघोळ करायला चालले ती बघ. ती एक वरती गेली. ती आता चालली पाणी पिऊन निघाली. झालं पाणी पिऊन. ही आता सुबू बसली पाण्यात आंघोळ करायला. आपली सुबू खाली बसली पाण्यात. बस सोनी निघाली वरती. ती बघ सोनी कुठे आपली? ही बाई बघ सोनी बघ. ही वाली.
ही बघतो शिवा, ही बघ सोनी. ही सोनी आहे का? आणि हा शिवा. हा शिवा. मला शिवायचं पिक्चर मध्ये बघतात ना ते अजून एक कोण? सोनी, शिवा, सुब्बू, सोनी, शिवा. मंदा गेली पुढे. मंदा पुढे गेली. ते आता कुठे चालले? ते चरायला चालले आता. ही बसेल थोडा वेळ आंघोळ गार होईल थोडा, तिला गरम झालाय ना हो. म्हणजे पाण्यात जरा गार होणार. आता इकडे पाणी तुम्हाला बघा कसं एकदम प्लेन दिसतं. आता तिकडे बघा साईडला या सगळ्या वर्ष 12 महिने पाणी असतं. पूर्ण वर्ष. हा, पाणी आटत नाही कधी. अरे वा. काय पाणी आहे कशी स्विमिंग करते बघ. इकडे पलीकडे नको याय. आता बघा इकडे ती आतमध्ये गेली आहे पाण्यात. आता आपण इथे जातोय. आता आपण चरवायला चालू ना त्यांना. हे काय? आता हळूहळू पाला खात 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 ती वर जाणार. आणि आपल्या संध्याकाळी आणायला यायची का? नाही, ती आपणच घरी येणार संध्याकाळी सर्व. कधी असं झालंय की कधी आली नाही कधी? ती असं होतं, मग संध्याकाळी रात्री आणायला जायला लागतं. शोधत जावं लागतं आपल्याला. इकडे तुमचे असे वेगळे प्राणी नाहीत ना जे? नाही, तसलं काय नाही. ते बाबू तुमचा एकदम फ्रीली जातो पाठी. आता घुसली जंगलात. आता एक हात चरत येणार ना. चल निया. चला आता आपल्याला जायचंय. लागतील ना. पण आपले कपडे नाही आणले. रायला फरायला इथं आपली जांभी ना. हो, आपली सुब्बू कुठे गेली? नदीच्या पलीकडे गेली ती बघ. एक मिनिट जर आपण पुढे ती दिसली काय ती बघ. थांबा, तुम्हाला दाखवतो आता झूम करून ती आपली सुब्बू कुठे गेली. गेली पुढे. एकदम पुढे गेली. तुम्हाला दिसणार नाही याच्यात. गेली ती आता. ते आता संध्याकाळी येईल चरून बिरून. आपला पाणी गोडा आहे कसा आहे? गोडा पाणी आहे ना. ही नदीच्या काठची रेती आहे ना आमची. ही बांधकामाला वगैरे युज करतो आम्ही. कन्स्ट्रक्शन साठी ना ही. हा, ही चाळून घ्यायची रेती. बारीक आहे समुद्रासारखी, पण ही गोडी पाण्याची नदी रेती. ही आपण चाळून घेणार. हा, कन्स्ट्रक्शन साठी युज होते. चांगलं असतं. हे काय आपला कोणता था? काजू. हे काजूचं नट्स काजू आहेत ना, हो, त्याचं झाड. हे कॅश्यू. कॅश्यूचं. आता ही आपल्याला त्याची फुलं आहेत. ही अजून तयार व्हायला त्याला 1 महिना जाईल, म्हणजे ह्याच्यावर फळं यायला. आणि त्याच्यानंतर फळं आल्यावर याची म्हणजे परत महिन्याभराने ह्याचं काजू तयार होणार. आपलं आता तुमच्या एरियामध्ये कोणकोणते पीक असे जास्त येतात? जसे काजू. आपल्याकडे काजू, हापूस आंबा 1 नंबर. आपला रत्नागिरीचा हापूस आंबा खूप फेमस ना. हा, रत्नागिरीचा हापूस आंबा 1 नंबर. काजू, परत हे आपले फणस जास्त आपल्याकडे. रातांबे, कोकम जो बनतो ना. आंबा, काजू, कोकम, फणस, फणसाचे तळलेले गरे. हो, ते चिप्स आपण केळीचे चिप्स जसे खातो ना, त्याप्रमाणे फणसाचे पण चिप्स होतात. बघा आता आपल्याला चालता चालता सर्व वेगवेगळे झाडं पण आपल्याला बघायला भेटतात. आणि इकडे तुम्हाला माझा एक्सपिरियन्स सांगतो. इकडे चालता चालता ना दरवेळी काय ना काय पाहायला लागतोच आहे. काटे इकडून तिकडून. बाबू आरामात चल खालून. आता बघा ऑब्स्टिकल आहे बघा, खालून जायला लागेल. अरे लाजते. हात लावला की बंद होते का? थांब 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 थांब. एक कोणती तरी उघडी बघ. थांबा 1 मिनिट. थांबा 1 मिनिट. बघ हिला दाखव. ही लाजरी. आता हात लावला की बंद होणार. आता ह्याला हात लावू. हा, लाव. लगेच बंद होणार. बंद झाली.
परत ओपन आता आता ती ओपन नंतर होणार. असं आपण मॅजिक बोलू शकतो, नेचरचा मॅजिक है ना. निसर्गाची किमया. हो, निसर्गाची किमया. काबू आला काबू. आला काबू आला काबू. चलो भागो. आणि आपण आता दुपारचे किती वाजता आलो? आता दुपारी 3 वाजले. दुपारची म्हणजे आपण तुम्ही हे रोज 3 वाजता करता? हा 3 वाजता. 3 वाजता 2 म्हणजे जेवण झालं की असं हा जिरवायला येतो आम्ही. आणि गुरांना पण पाणी पाजायला, कारण आपण अन्न पाणी खात होतो ना. म्हणजे त्यांच्या लंचला तुम्ही घेऊन आला त्यांना? हा. एसी उद्यापासून हो. ह्याला आणि आणलं म्हटलं एसी उद्यापासून हे बघ काटे कशी लागतात तुझी. बाबू पूर्ण फुल पॅन्ट घालून ये, तुला काटे लागतात आहेत ना. स्ट्रॉंग बॉय. हे झाड आहे ना, हे कसलं माहितीये? कसल्या झाडा? खैर असतो माहितीये ना, खैराचं झाड आहे. ह्याच्यापासून पानाला लावायचा कात बनतो ह्या झाडापासून. अच्छा, पानाला कात लावतात, खत्त बोलतात. कत्ता बोलतात ना, हे कत्त्याचं झाड. जरा येईल हातात तुझ्या ते आरामात. आणि ते तिकडे लाईट हे होते ना. हे ह्याला कथा मी दुसरं दाखवूया ना त्याला. थांब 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 थांब. काय रे, कसला काटा गेला? हे बघा, हे काटे बघा त्याला लागले, मला पण लागले बघा. त्याच्या कानातच बरोबर काटा लागला. बाबू, पुढच्या वेळी आपण पूर्ण ढाकून यायचं. कान टोपी, पूर्ण पॅट, फुल शर्ट द्या लागला. त्या ह्या करायला बघ लागले का त्याला? कोणतं? तो लागला तरी काय बोलणार नाही. हे बघ लागलं. दाखव दाखव. लागलं ना त्याला? त्याला काय नाही, स्ट्रॉंग बॉय. बाबू स्ट्रॉंग बॉय. आता तू म्हणाला ना बाबू, निहांत नाव आहे त्याचं. स्ट्रॉंग बॉय. जोरात लागलं तुला? जोर मग आपण त्या झाडाला कापून टाकूया. काट्याला जोर नाही. काट्यांना जोर नाही, पण त्याने रक्त काढलं. लागलं, रक्त येते पण तुला. आता आपण घरी जाऊन मलम लावूया. इथे चालतं ना, अशी तर झाड आहे ना ज्यांना आपल्याला खाज येते. कारण मला लागलेत ना. आता नाही म्हणजे असे सर्व काटे लागलेत ना तिकडे. ते नाही काय ते काट्यांमुळे वाटतं ना सर्व. झाड आपल्याला काय नाही. त्यांना आता आणायला यायचं आपल्याला थोड्या वेळाने. ही सकाळी सोडली चरायला. हा एक दिसतो, दुसरा कुठे? तो बघ काळ्या रेडा. नियंत त्याच्या अंगावर बसतो ना तो. वासरू बघायला खूप मजा येते ना. नियंत वासरू चांगले असतात ना. आता नको, खाली येते. शेण बिन टाकूया मग येऊया. आता आपल्याला शेण टाकायला जायचंय. म्हणजे आपलं जेवण जिरणार सर्व, परत जेवायला लागेल आपल्याला. परत काय जेवायचं? परत भूक नाही लागेल. मी जेवढे काही प्रश्न विचारतोय निहांतला बोलण्यासाठी. झालं, बंदुकीचं काम झालं. आपण आलो जंगलामधून ना. आता कोणाला मारली गोली तू? हे बघ, हे आहे ना, हे खैराचं कत्त्याचं झाड. कत्ता. हा, आपण ते पाण्याचा कत्ता बोललो. हा थांब जरा, आलो बाबा. एक मिनिट आलं. गुरावा देतात ते आपल्याला. हे आहे ना, हे काताचं झाड. ह्याच्या वरचं साल काढायचं आणि ह्याच्या आतमध्ये गर असतो साड. तर तो पाण्यात उकळून त्या पाण्याचं मग आटवून तो कात तयार होतो ह्या झाडापासून. ह्याला खैर बोलतात आमच्याकडे. खैर. हा, ह्याला किंमत भरपूर असते या झाडाला. हा, ह्या झाडाचं जर 50 किलो ते आतला गर जर 50 किलो भरला ना तर 3000 रुपये किलो होतात. 3000 रुपये 50 किलोचे 3000 रुपये मिळतात. 50 किलोचे 3000 रुपये. हा तर तुमचा रेट झाला. आता बाहेर त्याचे रेट वाढत जातात मग. पण हा आपल्याला कच्चा माल, ते बाहेर पक्का करून मग त्याचा रेट आणखीन वाढतो. हा रॉ मटेरियल आहे असं बोललं. असा हे असं होतं. ते कसं नाही होणार. बाबा आता तुम्हाला एक दाखवतो बघा. तर हे असं चिकटत राहतं आणि आपल्याला टोचत राहतं. आता आम्ही सर्व काढून टाकले. हे तर एक दाखवलं तुम्हाला काढताना. आता बाबूच्या शर्टाला लागलेले, दादाच्या शर्टाला लागलेले, आणि माझ्या तर जीन्स ह्याच्यात लागले. ते टोचत होते. टोचतात ना ते. नारळाची बाग आपली. नारळाची बाग. आता नंतर सर्व काही तुम्हाला बघायला भेटेल इकडे. आता आपण रात्री फटाके जाऊया.
फटाके हा. हा वाजवूया. आणि तुम्ही आणि दादू आणि मी मम्मीला पण घेऊन वाजवूया. चिकटतं ना अंगाला त्याचं हे झाडाला कडिये बोलतात, कडिये. हा हेच आपल्या अंगाला चिटकतात आहेत ना, म्हणजे आम्ही तिकडून गेलो ना हे आहेत ना, हे चिकटतात. म्हणजे आपण फेकून मारले की चिपकतील ना, हे बघ, चिटकतील ना. हे बघ. फेक तुझ्या अंगावर. हा थांब. ह्याला बोलतात कडिये. किड्यासारखे वाटतात आहेत. हे तेच बैलांच्या म्हशीच्या अंगावर हे चिटकलेत का? बघ चिटकलं. काढ काढ नाही तर टोचतं ते. ते डोसतात. काय ग करतो? काय ग शौर्य करतो? फोटो काढतोय तर नाचलं पण काय आलाय ना गावाला, त्यांनी कधी गाव बघितलं नाही ना. कॅमेराला बोलतात. त्या आजींना हाक मार. हा? हाक मार त्यांना. आपण ना आजी आप्पा नाही आहेत, आजी आधी हाक नाही. नाही, थांब एक मिनिट आम्हाला एक काय गोष्ट- काय करते विचार, चहा आपण प्यायली ना का? इकडे ना गुरांकडे गेलो. आजीला चहा प्यायली का विचार, हा? चहा प्यायली का विचार. आप्पा चहा पियाले. आप्पा चहा पियाले काय? आज आमचे गाईड 2 गाईड आहे, एक आपले मोठे गाईड आणि एक आपले छोटे गाईड. आपल्याकडे किती गाईड असतात ना, ते बघून घ्यायचे. तेवढं बरं झालं. गाईड किती मिळतील तेवढे. आपण लहानपणी दादा आपण लहानपणी हे नाही करायचो, आवाज काढायचो जरा, ते जरा हलव जोरात हे शेक करून आवाज येते ना त्याचा. थांबा, या उठा. आपण लहानपणी नाही करायचो हे सर्व. काट्यांच्या लहानपणाची आठवण आली. गाड्यांचा आवाज. काटे टायर चालवायचे. बघ, पूर्वी थोडी आपल्याकडे गेम होते एवढे. मी पण वाजवतो असे. वाजवतो. बाबू बाबू करतो. कसा येतो आवाज बाबू? बाबू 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 आवाज येतो. नाही, बघा, कसं तर नाही दाखवा परत. बाबू बाबू करतो. नुसतं बाबू खाऊ करू. कोकोनट ट्री आहे. कोकोनट ट्री आपलं नारळाचं झाड. शेर असतात. तर आपण आलो आपल्या घरी परत. आता पहिलं आपलं स्ट्रॉबेरी आता तुम्हाला तुमच्या काकूंचा आवाज येत असेल. कॅमेरा बंद करा आता. नको. चला आता आतमध्ये बघूया. किती मजा येते की